नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा एका जबरदस्त नवीन व्हिडिओमध्ये। आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण अनबॉक्सिंग आणि रिव्ह्यू करणार आहोत। या ठिकाणी मॅक्झिमा कडनं येणारी ही जी स्मार्टवॉच आहे मॅक्स प्रो X5 ही ज्यात एक्सक्लुझिव्हली Amazon वरती लॉन्च होते आणि तुमच्यासाठी स्पेशल व्हिडिओ हा आलेला आहे। तेव्हा हा व्हिडिओमध्ये आपण याची अनबॉक्सिंग करूयात, बघूयात याच्यामध्ये काय काय जबरदस्त स्पेसिफिकेशन तुम्हाला मिळते। आणि हो, ही एका स्पेशल प्राइस वरती तुमच्यासाठी लॉन्च झालेली आहे, त्यामुळे लगेच क्विक मध्ये याची एक अनबॉक्सिंग बघूयात आणि त्याच्यानंतर याच्याबद्दलचे सगळ्या काही गोष्टी मी तुमच्या समोर सांगणार आहे। याला ओपन करूयात आणि त्याच्यामध्ये आतमध्ये परत एक अशा प्रकारचा जो बॉक्स आहे तो बॉक्स आपल्याला बघायला मिळतो। मध्ये अनबॉक्स करूयात आणि बघूयात की बॉक्स मध्ये आपल्याला आतमध्ये काय काय मिळतंय। तर सगळ्यात अगोदर ही जी स्मार्ट वॉच आहे तर ही आहे, हिला जे आहेत मी अगोदर साईडला ठेवतो। अजून बॉक्समध्ये आपल्याला काय काय मिळतं ते बघूयात आणि त्याच्यानंतर स्मार्ट वॉच बघूयात। तर इथे तुम्हाला युजर गाईड मॅन्युअल मिळते आणि याच्यानंतर युजर गाईड मॅन्युअलच्या नंतर ही केबल तुम्हाला आहे जे की चार्जिंग डॉक आपण चार्जिंग करण्यासाठी तुमची स्मार्ट वॉच। तर याची जी क्वालिटी आहे ती देखील जबरदस्त क्वालिटी आहे। याच्यानंतर बॉक्समध्ये तुम्हाला काय मिळतंय तर वॉरंटी कार्ड मिळतंय जे तुम्हाला ॲक्टिवेट करावं लागेल आणि वॉरंटी कार्डबद्दलची देखील एक माहिती तुम्हाला याच व्हिडिओमध्ये मी समोर देणार आहे। सो हे वॉरंटी कार्ड तुमच्यासाठी अतिशय इम्पॉर्टंट असणार आहे। बॉक्समध्ये आता काहीच नाही आहे, तर हा होता बॉक्स। अनबॉक्सिंग तर आपली संपलेली आहे। त्याच्यानंतर ज्यात मित्रांनो हे जे काही स्मार्ट वॉच आहे तर ही जबरदस्त याच्यावरचे रॅपर आपण काढून घेऊयात आणि त्याच्यानंतर ही कूल स्टायलिश जबरदस्त असलेली स्मार्ट वॉच जी आहे ती तुम्हाला बघायला मिळत असेल। तर याच्यामध्ये काय काय गोष्टी आहे याला सगळ्यात अगोदर तर आपण ऑन करून घेऊयात आणि ऑन केल्याच्या नंतर तुम्हाला इथे ओके डायरेक्टली हे डायलर दिसतंय बघायला मिळत आहे। तो याची बिल्ड क्वालिटीबद्दल सगळ्यात अगोदर बोलूया मित्रांनो, डायलरबद्दल बोलूयात। तर याच्यामध्ये जे आहेत सगळ्यात जबरदस्त म्हणजे असा डिस्प्ले आहे, एक बिग डिस्प्ले तुम्हाला दिलेला आहे। क्वालिटी जबरदस्त असणार आहे। ब्राईटनेस जो आहे तो देखील 450 निट्सचा ब्राईटनेस आहे, त्यामुळे ब्राईटनेस तुम्हाला जबरदस्त मिळणार आहे। आणि याच्यासोबतच डिस्प्लेची क्वालिटी आणि हे जे काही डायलर वगैरे आहे अगदी लाईट वेट आहे, जास्त हेवी नाही आहे आणि जबरदस्त फील तुम्हाला हातात घातल्यानंतर येईल। याची प्रीमियम हे बेल्ट देखील आहे आणि हो, हे बेल्ट लगेच तुम्ही रिमूव्ह करू शकता अशा पद्धतीनं आणि लगेच तुम्ही याला अटॅच करू शकता। डायलरबद्दल सांगायचं झालं तर स्क्वेअर डायलर आहे आणि जबरदस्त शेप आहे। तुमच्या याच्यावरती डायलर अगदी फिट होईल जबरदस्त पद्धतीनं। याच्यामध्ये अजून काय गोष्टी आहेत तर इकडच्या साईडने एक बटन आहे, खालच्या साईडने याला खूप सेन्सर आहे, इथे एक चार्जिंग डॉक करण्यासाठी ऑप्शन आहे आणि बेल्टची वगैरे क्वालिटी फर्स्ट इम्प्रेशनमध्ये मला तर अगदी जबरदस्त वाटते। स्मार्टवॉचमध्ये आतमध्ये काय काय स्पेसिफिकेशन फीचर्स तुम्हाला मिळत आहेत त्याच्याबद्दल देखील बोलूया। सो डायलरच्या वरती केल्यानंतर तुम्हाला इथे स्पोर्ट मोड मिळत आहेत, तर स्पोर्ट मोडमध्ये 20+ स्पोर्ट मोड तुम्हाला मिळत आहेत। सोबतच वॉच फेसेस याच्यामध्येच बिल्ट इन 4-5 वॉच फेसेस आहेत, ते डिफरंट वेगवेगळ्या प्रकारचे याच्यामध्येच आहे। आणि याचं एक ॲप्लिकेशन जे आहे मित्रांनो त्याच्यामध्ये ते देखील मी तुम्हाला समोर दाखवतो। त्याच्यामध्ये खूप सारे वॉच फेसेस आहे, स्पोर्ट मोड आहे, याच्यामध्ये कोणताही तुम्ही लगेच इथे इनबिल्ट करू शकता। सोबतच तुम्हाला ज्यात मेसेज येणार आहे, तुमचा मोबाईल कनेक्ट असल्यानंतर मेसेजचे नोटिफिकेशन येईल। शटर आहे, तुम्ही जर का मोबाईलसोबत याला एकदा कनेक्ट केलं तर त्याच्यानंतर जे आहे तुम्ही फोटोज क्लिक करण्यासाठी ग्रुप फोटो घ्यायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्ही शटरचा यूज करू शकता। फाइंड माय फोनचं ऑप्शन आहे, ब्रीथिंगचं ऑप्शन आहे, SpO2 जो की महत्त्वाचा आहे मित्रांनो, SpO2 चेक करण्यासाठी देखील तुम्हाला याच्यामध्ये ऑप्शन मिळते। ॲक्युरेसी चांगली आहे, बट मी तुम्हाला नेहमी सांगितलं की 100% तुम्ही याच्यावरती बिलीव्ह नाही ठेवू शकत, मग ती कोणतीही स्मार्टवॉच असेल। बट ॲक्युरेसी याची मी कम्पेअर करून बघितलेली आहे, तो याची ज्यात ॲक्युरेसी देखील मला इतर स्मार्टवॉचप्रमाणे चांगली मिळालेली आहे। सोबतच काउंटडाऊन आहे, स्मार्टवॉच आहे, स्टॉपवॉच आहे। सेटिंग्समध्ये काय काय तुम्हाला मिळतं तर सेटिंगमध्ये तुम्हाला ब्राईटनेस कंट्रोल करण्यासाठी ऑप्शन आहे, खूप ब्राईट डिस्प्ले आहे। याचं स्क्रीन टाईम तुम्हाला किती सेकंदासाठी ओपन ठेवायचं त्याची ऑप्शन आहे, एक बेटर ऑप्शन आहे। बऱ्याच स्मार्टवॉचमध्ये तुम्हाला हे ऑप्शन मित्रांनो अजिबात मिळत नाही, त्यामुळे जबरदस्त आहे। QR कोड रिसेट करायचं ऑप्शन आणि बाकीचे सगळे स्पेसिफिकेशन आहे। ही स्मार्टवॉच फक्त तुम्हाला 2999 रुपयामध्ये मिळणार आहे Amazonवरती एक्सक्लुझिव्हली। डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला लिंक देखील देईल। आणि याचं फर्स्ट इम्प्रेशन जर का सांगायचं झालं तर बेल्ट क्वालिटी 3000 रुपयाच्या किमतीमध्ये अगदी जबरदस्त असणार आहे। याचा जो तुम्हाला बॅटरी बॅकअप आणि ज्या काही गोष्टी मिळणार आहे परत मी एकदा तुमच्यासाठी या ठिकाणी रिपीट करतो। तर मित्रांनो याच्यामध्ये जो तुम्हाला 450 निट्सचा ब्राईटनेस असणार आहे, रिअल टेकचं चिपसेट असणार आहे जे की जबरदस्त आहे, हार्ट रेट सेन्सर आहे,
जे की ॲक्युरसी याची चांगली आहे, सोबतच IP68 रेटिंग आहे, त्यामुळे ही एक जबरदस्त तुम्हाला डस्ट प्रूफ वॉटरप्रूफ या ठिकाणी मिळणार आहे. 20+ स्पोर्ट मोड आहे आणि याच्यामध्ये जे आहेत मित्रांनो तुम्हाला मी जे सांगितलेलं होतं की तुमचं जे वॉरंटी कार्ड असणार आहे, तर हे वॉरंटी कार्ड तुमच्यासाठी जबरदस्त आहे, कारण यांचं जे आहे ब्लू डार्ट सोबत एक त्यांनी कोलॅबरेशन केलेलं आहे आणि 1 वर्षाच्या आत जर का तुमची घड्याळ जर का स्मार्टवॉच जर का याच्यामध्ये काहीही जर प्रॉब्लेम आला तर तुम्हाला फक्त कंपनीचे जे वेबसाईट आहे त्याच्यावरती कंप्लेंट राईज करायची आहे. त्याच्यानंतर मित्रांनो तुम्हाला लगेचच ब्लू डार्ट करणं तुमची स्मार्टवॉच जी आहे ती पिकअप केली जाईल आणि 7 वर्किंग डेजमध्ये जे आहे तुमची स्मार्टवॉच कंपनीकडनं त्या ठिकाणी रिपेअर केली जाईल. रिपेअर केल्याच्या नंतर 7 दिवसाच्या आत तुम्हाला परत स्मार्टवॉच रिटर्न केली जाईल. तुम्हाला 1 रुपयाही द्यायचा नाही आहे, सगळे पैसे कंपनी भरणार आहे. आणि हो, मॅक्झिमा ही जी कंपनी आहे मित्रांनो ही एक जबरदस्त स्मार्टवॉचेस बनवणारी कंपनी आहे. बऱ्याच दिवसांपासून ही कंपनी स्मार्टवॉचेसमध्ये चांगल्या स्मार्टवॉच घेऊन आलेली आहे आणि आत्ता ही जी स्मार्टवॉच तुमच्यासाठी नवीन आलेली आहे, तेव्हा ही स्मार्टवॉच तुम्हाला कशी वाटली? मला फर्स्ट इम्प्रेशनमध्ये अगदी जबरदस्त ही स्मार्टवॉच वाटली. 3000 रुपयाच्या किमतीमध्ये तुम्ही याला नक्कीच जे आहेत घेऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. तुम्हाला ही स्मार्टवॉच कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, तुमचे काहीही प्रश्न असतील या स्मार्टवॉचविषयी किंवा इतरही तर ते कमेंट करून नक्की विचारा. अशाच इतर व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.